मिनिमम वेजीस, कामगार म्हणून दर्जो, सामाजीक सुरक्षा असल्यो मागण्यो घेवन गोयच्या नॅशनल डेमोक्रेटीक वर्कर्स मुव्हमेंटान आझाद मैदानाचेर रॅली काढली. वावराड्यांनी ब्रेस्तारा इंटरनॅशनल डॉमेस्टिक वर्कर्स दीस मनयलो. 300 वावराड्यो आशिल्ल्यो. The government has to recognize our work is work. Domestic work is work. It is not a slave work or it is not a service. We don't want any charity. We want our right. Then also we want domestic worker has to accept it as a worker. That is first of all our demand. Then minimum wage we want, and also we want the social security. Social security means pension we want, education of the children, medical fund, and whenever we have the crisis, the government has to take it up. They have to give the relief for us. Tamil Nadu, Karnataka, and Kerala, and Andhra Pradesh, Jharkhand, Chhattisgarh, Maharashtra, and Delhi, all these people, 11 states, they have accepted domestic work is a work. Only in Goa it is not accepted. That we cannot. Though now last year the government has passed a bill for the only the talk 9,000 is the minimum wages for 8 hours work per a month. But we are demanding 12,000. So we are not accepting that. So we want at least 12,000 per month our salary of the domestic workers. This is what is our demand. And also another thing, ILO has announced domestic workers are decent work. गोयचो ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनीक बाळा राया मापारीच्या जिवनाचेर डॉक्युमेंटरी काडटात. म्हापशेची डायनॅमिक अकादमी ते खातीर फुडें सरल्या. 18 जून क्रांती दिसा असनोडे ह्या डॉक्युमेंटरीचो शुटिंगाचो मुहूर्त जातलो. ते वेळार बाळा राया मापारीचेर व्याख्यानूय दवरलां. संजय हरमलकार गोयच्या क्रांती चळवळीचो अभ्यासक, उदयबुवा फडके आनी बाकीचे मिडिया कडेन उलयले. बाळा राया मापारी हे नाव अनेकांना माहितीच आहे, पण त्यांची सखोल सगळी माहिती जनतेला व्हावी, गोमंतकीय जनतेला व्हावी. खरं म्हणजे 18 जूनला हा क्रांती दिन असल्या कारणानं आम्ही तो निवडलेला आहे. त्याच दिवशी असनोड्या येथे डॉक्युमेंटरीचं उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. पण त्या निमित्ताने आमचे लोकल आमदार जे आहेत तिथले TVचे किरण कांदोळकर ते पण आमच्याबरोबर असणार आहेत. पण मी असं म्हणतो की याला मी योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करील आणि हा माहितीपट तयार झाल्यानंतर आमचा प्रयत्न असेल की बाळाचा वाढदिवस आहे 1 सप्टेंबरला, त्या दिवशी आम्ही ही गोमंतकीय जनतेला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू आणि याचं काम संपल्यावरती लगेच डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये आम्ही बाळाच्या आयुष्यावरती एक संपूर्ण 2 तासाचा आम्ही एक फीचर फिल्म बनवण्याचं पण आमचं काम सुरू होईल. जलियानवाला हत्याकांडा परस गोंयच्या मुक्ती खातीर मोठे हत्याकांड ओल्ड गोवा जाल्ले. त्या वेळार 1300 गोंयकारांची हत्या केल्ली म्हूण उदयबुवा फडके सांगता. त्यांनी फक्त 150 वर्ष अत्याचार सोसले, बाकीच्या भारतीयांनी आपण 451 वर्ष अत्याचार सोसले. आणि हे सगळे अत्याचार, एवढे अत्याचार सोसून सुद्धा, जसं जलियानवाला बाग हत्याकांड सगळ्यांना माहिती असलेलं, हे जलियानवाला बाग हत्याकांड जे झालं त्याच्याहून क्रूर, त्याच्याहून भयंकर, त्याच्याहून जास्त अत्याचारी कांड इथे आपल्या ओल्ड गोव्यामध्ये झालं. पण हे कोणाला माहितीच नाही. जवळजवळ 1300 लोकांना एका दिवशी मारले गेले. आणि भारतीय आपल्या गोमंतकीय ह्याच्याबद्दल कोणालाही माहिती नाही. मग असा जेव्हा इतिहास मी पाहायला लागलो, वाचायला लागलो, अभ्यास करायला लागलो, तेव्हा मग लक्षात आलं की हे लोकांपर्यंत पोहोचायला. प्रुडंटा खातीर व्हिडिओ जर्नलिस्ट शिरीष कुंकळेकार. कोलवा दृष्टी लायफगार्डांनी दर्यावेर एका ऑलिव्ह रिडली कासवाक साल्वार केलो. कासव लायफगार्ड टायरा कडच्यान सुमार 200 मीटर पयस नुस्तें मारपाच्या आळ्यांत शिरकल्लो मेळ्ळो. कासवाक दावे बाजून मातसो मार लागला. जखमी जाल्ल्यान ताका एनिमल रेस्क्यू टीमीचे स्वाधीन केला. टावराच्या 200 मीटर किती तरी असा तुम्ही जाऊन पळय. मागीर आम्ही गेले, हांव अमूल नामदेवड्यान आम्ही गाडी घेऊन पळयलें थिंगा.
आनी सर्च केलें पळयता तो हो व्हडलो कासव आहा आनी नेट आहा ना नेटान ताजो लेफ्ट फुडचो आहा तो डॅमेज आसलो मागीर आमी कितें केलें तें ग्लास घेतले बॉटल आनी तोडले आनी ते नेट आहा ते कट केले मागीर गाडीन व्हरलो आनी हिंगा घेवन येयल्या नेट म्हणल्यार फिशरची नेट आसता पळय ती पण ती व्हडली नेट बारीक दोरी ना ती व्हडली आसता ती म्हणल्यार ते व्हडले व्हडले नुस्तें म्हणटा पळय तसले आसता ते आमचे सादे बारीक आसता तशें नासता आमी कट केले ना ते कट करपाक आमकां कांय नाशिल्लें तेन्ना आमी सायडीन ग्लास बॉटल आसा ते बॉटल फोडले 4-5 बॉटल फोडले आनी मागीर कट करून काडले आनी एक लोकल फोटो आशिल्लो तेंगा तो येयलो आमच्या वांगडा आनी त्यान आमकां मातशी हेल्प केली ती कट करपाक खबराचित्रां हांगाच सोंपता ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीचेरूय लायव्ह पळोवपाक मेळटात. नमस्कार.